किमान किंवा पक्षाला आरक्षित असलेल्या जागेवर तरी उमेदवारी देतील आणि अशा बाबतची चर्चा आमचे तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याचे उच्च जिल्हा अध्यक्ष जयवंत विरकारे आणि उपाध्यक्ष नितीन आवडे यांनी जाऊन त्याची बैठक केली होती आणि बैठकीदरम्यान चर्चाही झाली होती. मुकुंद माने, दीपक थोरात वगैरे सगळी मंडळी होती. त्यांनी शब्द दिला होता की तुम्हाला दोन तरी जागा आम्ही कमीत कमी देऊ. असे आम्ही चार मागितल्यामधून दोन मागितल्यामुळे आम्ही दोन जागेवर उमेदवाऱ्या भरलेल्या आहेत. मात्र आता त्यांनी आम्हाला बोलवणंही केलं नाही आणि उमेदवारी दिली नाही. त्यांनी त्यांच्याच उमेदवारांना एबी फॉर्मचे वाटप झालेली आहे त्यांची, पण आम्हाला त्यांनी कुठेही अजून विश्वासात घेतलेलं नाही. ज्या जागा त्यांना आम्हाला द्यायच्या होत्या त्या जागेसुद्धा त्यांचे उमेदवाराचे एबी फॉर्म बसलेले आहेत. मग याचा अर्थ आता सरळ सरळ झालेला आहे की त्यांना आम्हाला उमेदवारी द्यायची नाही आहे. त्यामुळं आम्हाला आता काही उमेदवारी देत नसल्यामुळं आमच्या मनामध्ये एक संभ्रमता झाली की आम्हाला हे फक्त गोड बोलतायत आणि जवळ करतायत आणि आमचं शोषण करतायत. म्हणजे यूज अँड थ्रो नावाचा प्रकार आमचा जर सुरू झाला असेल तर आता मात्र आम्ही तो सहन करणार नाही. जर यांनी मलकापूर कॉमेजीमध्ये आमच्याबद्दल असे वागल्या तर मग आम्ही त्यांच्याशी उद्याच्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुकात कसं वागायचं हे सगळ्याच तालुक्यात ठेवण्याचा निर्णय आम्ही फार सुंदरपणे घेतलेला आहे. त्या सगळ्या तालुक्यांनी सांगितलं जर आपल्याला मलकापूरला दोन जागा जर बीजेपी देणार नसेल तर जिल्ह्यातल्या कुठल्याच तालुक्यात बीजेपीचं काम करायचं नाही. जर त्यांना आपल्याला हाकलून द्यायचं असेल तर त्यांनी हाकलून द्यायच्या अगोदर आपणच घरातून बाहेर जाऊया. आणि याबाबतची मी माननीय जर आमदार आडव साहेबांशी चर्चा आता करणार आहे. आडव साहेबांकडनं आता काय होतंय ते त्यांच्याकडनं विचारणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की महाराष्ट्रातला मी एकमेव खासदारकीचा विरोधी पक्षाच्या वतीने उमेदवार होतो. अनादरानं ती उमेदवारी माझ्या पत्रात आली आणि ती पत्रात आली उमेदवारी पक्षाची शिस्त म्हणून आणि रामदास आठवलेचा सैनिक म्हणून जिंकू किंवा मरू अशा पद्धतीनं काम करणारा दलितविरोधातला कार्यकर्ता की एकदा नेत्यानं दिलेला आदेश तो आदेश सरसावत मानणारा कार्यकर्ता म्हणून 2014 निवडणूक मी लोकसभेची महायुतीच्या तिकड्यावर लढवली. पण आम्ही आमच्या पक्षाचं चिन्ह घेतल्याबरोबर महायुतीनं आम्हाला झटकलं आणि बाहेर टाकलं आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आमची परिस्थिती काय केली ती. तरी आमच्यावर झालेला एवढा मोठा आघात सुद्धा आम्ही सहन करून पुन्हा आडव साहेबांच्या सन्मानासाठी आज 4 वर्ष झाले आम्ही बीजेपी सोबत आहोत. तरीही जर बीजेपीनं आम्हाला तरीही बीजेपी आमचं शोषण करणार असेल तर आता असं म्हणावं लागेल मला की अंत ना आता पाहू आमच्या सहनशीलतेचा. जर अंत झाला सहनशीलतेचा तर काय घडेल हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळं आम्ही का थांबलो तर आम्ही आमच्या नेत्याचा आदर करतो. आम्ही आमच्या नेत्यालाच आमचं सर्वस्व मानतो आणि नेत्याच्या आदेशाला कुठेही गालबोट लागू नये म्हणून आम्ही आजपर्यंत हे सगळं सहन केलेलं आहे. पण आता सहन करण्याची परिसीमा जर तुटणार असेल तर नेत्याशी जाऊन चर्चा करून याबाबतचा निर्णय घेणार आहोत. आणि कराड नगरपालिकेच्या वेळेला असं त्यांनी तेच केलं, सातारा नगरपालिकेला तेच केलं, जे आता गेले 4 वर्ष शोषणच आहे आमचं. तरीही आम्ही त्यांची बाजू घेतोय. हे पक्ष वाईट नाहीये पण पक्ष चालवणारी माणसं वाईट आहेत. पक्ष चालवणाऱ्या माणसांना आता काही युग झालेला आहे की सत्ता आमच्या इथं बी आहे तिथं बी आहे ठीक आहे येतील, पण मग तुम्हाला माहित नाही की एकावर 0 टाकल्याशिवाय 10 होत नाहीत आणि एकावर 2 0 टाकल्याशिवाय 100 होत नाहीत. तुम्ही 1 असाल तर आम्ही 0 आहोत आणि 0 आमच्या हातात आहे. तर एखादा 0 करायचा करायचं आम्ही ठरवणार आहोत. तुम्ही 99 पर्यंत आला तरी चालेल, पण दुसऱ्याच्या एकावर 2 0 आम्ही म्हणले की त्याचं 100 होणार आहे. त्यामुळे तुम्ही आमच्याशी हे करताना नीट करावं. सत्ता आम्हाला मिळावी तसं आमचा अजिबात नाही, कारण सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा बाबासाहेब सर्व चालवणार आम्ही कार्यकर्ता आहे. सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा मी माझ्या माणसांना न्याय मिळवून देणारा कार्यकर्ता आहे आणि सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा मी सन्मानाने जगणारा कार्यकर्ता आहे. महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा फ्रंट पेज न्यूज पोर्टल. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.